नमस्कार, मी मयुरी. भन्नाट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. चला तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाण्याची आमटी. शेंगदाण्याची आमटी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: 1 वाटी शेंगदाणे, बारीक चिरलेला सांबार, आलं लसणाची पेस्ट, कांदा आणि 1 वाटी वरण, जसं की तुरीच्या डाळीचं वरण आहे हे, आणि तेल, जिरं, धनिया पावडर, हळद, लाल तिखट आणि मोहरी. सर्वप्रथम मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. चला तर पहिल्यांदा आपण शेंगदाणे भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले हे शेंगदाणे छान रोस्ट झालेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि थंड झाल्यानंतर याला मिक्सरमधून जाडसर असं बारीक करून घेऊया. तर शेंगदाणे थंड झाल्यानंतर मी असे जाडसर बारीक करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. जवळजवळ मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि त्याला असं आपण चम्मचने मिक्स करून घेऊया. चला आता आपण फोडणीची तयारी करूया. आता फोडणी घालण्यासाठी मी एक गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि गॅस ऑन केलेला आहे. चला तर आता आपण सर्वप्रथम कढईमध्ये 2 चमचे तेल घालूया. या चमचाप्रमाणे मी 2 चमचे तेल घातलेलं आहे. आता आपलं हे तेल तापलेलं आहे. तर सर्वप्रथम यामध्ये आपण मोहरी घालून घेऊया. मोहरी तडतडल्यानंतर आपण यामध्ये जिरं पण घालून घेऊया. तुम्ही बघू शकता मोहरी छान तडतडत आहे. आता आपण यामध्ये जिरं घालून घेऊया आणि जिरं घातल्यानंतर आपण यामध्ये कांदा घालून घेऊया. कांद्याला छान लालसर कलर येईपर्यंत कांद्याला आपण परतून घेऊया. तुम्ही बघू शकता कांद्याला छान लालसर कलर आलेला आहे. आता आपण यामध्ये घालूया लसूण आणि आल्याची पेस्ट. ही पण छान अशी लालसर कलर येईपर्यंत आपण याला गरम करून घेऊया. आता आपण यामध्ये घालूया हळद, अर्धा चम्मच, 2 चम्मच लाल तिखट. तुम्हाला जर कमी तिखट पाहिजे असेल तर तुम्ही कमी सुद्धा तिखट घालू शकता. याला छान आपण परतून घेऊया. आता यामध्ये आपण थोडासा सांबार घालून घेऊया. फोडणीमध्ये जेव्हा आपण सांबार टाकतो त्याचा स्वाद छान येतो. आता आपण यामध्ये तुरीच्या डाळीचं वरण घालून घेऊया. याला छान थोडीशी उकळी आल्यानंतर आपण शेंगदाण्याचं जे बारीक कूट केलेलं आहे ते सुद्धा ॲड करून घेऊया. आता याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेले शेंगदाणे आणि त्याबरोबर थोडंसं पाणी सुद्धा घालून घेऊया. बघा किती सुंदर कलर आलेला आहे याला. या भांड्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे आणि आपण आता त्यामध्ये ते ओतून घेऊया. आणि आपलं आता मीठ टाकायचं बाकी राहिलेलं आहे. तर आता चवीनुसार आपण मीठ सुद्धा घालून घेऊया. आणि आता याला आपण थोडंसं झाकून ठेवूया. एखादी उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपल्या शेंगदाण्याच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण सांबार घालून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता आपली ही शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आपली ही झणझणीत अशी शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल धन्यवाद.